मूग आणि ओट्सपासून बनलेले हे डोसे मस्त असे मऊ लुसलुशीत आणि चवीला सुद्धा फार सुंदर होतात। जे वेट लॉससाठी पर्याय शोधत असतात त्यांच्यासाठी हा एक हेल्दी पर्याय ठरू शकतो। यामुळे पोटसुद्धा भरलेलं राहतं आणि सारखं खाण्याची इच्छा होत नाही। त्यामुळे अर्थातच वेट लॉस व्हायला सुद्धा मदत होते। पौष्टिक असे आहेत। नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। मूग 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले। त्यानंतर पाण्यातून काढून मी रात्रभर चाळणीमध्ये ठेवून दिले, तर सकाळी 11 वाजेपर्यंत असे त्याला मोड आले होते। मुगामध्ये मोड आल्यामुळे ॲमिनो ॲसिड, अँटीऑक्सिडंट तसंच विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं। आता ते मी मिक्सरला लावून घेणार आहे। त्यामध्ये 1 मिरची, थोडंसं आलं, 1 टीस्पून जिरे, अर्धा कप मसाला ओट्स घेतले आहेत। ओट्समध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात विटॅमिन्स, मिनरल्स, फायबर आणि अँटीऑक्सिडंटचं प्रमाण असतं। थोडीशी कोथिंबीर घेते आवडीनुसार, चवीपुरतं मीठ आणि 1 ग्लास इथे मी ताक घेतलेलं आहे। इथे तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता। आता हे मी मिक्सरला लावून घेणार आहे। हे पहा, मिक्सरला अशी मी एकदम स्मूथ पेस्ट करून घेतलेली आहे। अशी इतकी कन्सिस्टन्सी हवी आपल्याला डोसे करण्यासाठी। ही कन्सिस्टन्सी एकदम बरोबर आहे। 10 मिनिटं आता बाजूला ठेवून देऊया। 1 टीस्पून तेल घेतले, त्यामध्ये 1 मीडियम आकाराचा कांदा, 5 ते 6 लसूण पाकळ्या घेऊन व्यवस्थित परतून घेऊया। आता त्यामध्ये थोडंसं अर्धा टीस्पून जिरे घालूया। पुन्हा एकदा परतून घेऊया थोडंसं। इथे 3 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेत, ते सुद्धा सॉफ्ट होईपर्यंत थोडेसे आपल्याला शिजवायचे आहेत। आता त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून आपण 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवून शिजवू देऊयात। आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून मिरची पावडर घालूया। व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात। 2 ते 3 मिनिटं पुन्हा एकदा झाकण ठेवूया। झाकण काढल्यानंतर त्यामध्ये थोडंसं 1 टीस्पून पाणी घालूया आणि पुन्हा एकदा आपण टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून घेऊया। टोमॅटो एकदम सॉफ्ट असे शिजले पाहिजेत। त्यामध्ये थोडीशी चवीपुरती साखर घालूया। टोमॅटोही आता एकदम सॉफ्ट झालेले आहेत। आपण ते मिक्सरला लावून त्याची बारीक पेस्ट करून घेऊया। डोसा करण्यासाठी पॅनला आपण तेलाने ग्रीस करूया, त्यावर पाणी शिंतळूया टेम्परेचर मेंटेन करायला आणि टिश्यू पेपरने पुसून घेऊयात। आणि आता त्यावर डोस्याचा बॅटर व्यवस्थितपणे पसरवून घेऊया। गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे। बॅटर टाकून झाल्यानंतर आपण त्यावर थोडंसं तेल टाकूया। नंतर आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि दोन्ही साईडला असा खरपूस डोसा आपण भाजून घेऊया। डोसा आता काढूया। त्याच पद्धतीने आता आपण दुसरासुद्धा डोसा करूया। आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद। आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा।